आज आपण हे सनफ्लॉवर कोस्टर बघणार आहोत. बिगनर्स फ्रेंडली आहे, बनवायला खूप सोपं आहे. ह्याच्यासाठी ही मी ॲक्रेलिक जी आता रांगोळीसाठी वूल वापरतात ती वापरली आहे आणि 4 प्लायची वूल येलो कलरची वापरलेली आहे. ही रांगोळी वूल कुठल्याही मार्केटमध्ये मिळते तुम्हाला. आपण तिचा उपयोग आज क्रोशाच्या वस्तूसाठी केलेला आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन वस्तू बघायला मिळतील. ह्याच्यासाठी मी 8 नंबरची सुई वापरलेली आहे. आता मी फर्स्ट एक नॉट घालते आहे आणि नेहमीप्रमाणे आपण जे फर्स्ट सर्कल करायला जो चेन वापरतो तशा मी 6 चेन घालून घेते आहे. आता पहिल्या ह्याच्यामध्ये मी एक नॉट घालते आहे, स्लिप स्टिच. आता मला या सर्कलमध्ये डबल क्रोशे घालायचे आहेत. त्याच्यासाठी आता मी सुरुवात करते. पहिल्या 3 चेन म्हणजे एक डबल क्रोशा होतो. त्याप्रमाणे आता मी 13 डबल क्रोशे ह्याच सर्कलमध्ये घालणार आहे. तुम्हाला अजून कुठल्या नवीन वस्तू बघायला आवडतील हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे सनफ्लॉवर कोस्टर थोडं वेगळं आहे. आवडलं तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. आता हे कंप्लीट झाल्यावरती नॉर्मल आपण जी स्लिप स्टिच घालतो ती घालते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट रो केल्यानंतर कळत नाही की आपले 12 खांब कुठले आहेत ते. तर आपण काय करायचंय ह्याच्यासाठी एक ट्रिक आहे. ती म्हणजे आपण ह्याची गॅप जी आहे ती काउंट करायची. ह्याच्यात टाके काउंट करायचे नाहीत. त्याप्रमाणे आपल्याला बोटाने फील करायचंय की टाका कुठे आहे आणि आपण कुठून सुरुवात करतोय. आता मी 2 टाक्याच्या जे मधली गॅप आहे त्याच्यामध्ये मी एक सिंगल क्रोशा घालते आणि त्याच्यानंतर मी 3 चेन घालणार आहे. आता हे आपले 4 झाले कारण आधी सिंगल क्रोशा घातलेला आणि ते वरचे 3 चेन म्हणजे 4 झाले. आता आपण नेक्स्ट जी गॅप आहे त्याच्यामध्ये आपण एक डबल क्रोशा घालणार आहे आणि असंच करत पॅटर्न कंप्लीट करणार आहे. गॅपमध्ये एक डबल क्रोशा आणि एक चेन, एक डबल क्रोशा, एक चेन असं करत मी हे पूर्ण सर्कल कंप्लीट करते. आता मी हे कंप्लीट करून ही जी वूल आहे तिथं थ्रेड पण मी कट करून घेतलेला आहे. आता मी येलो कलरने स्टार्ट करणार आहे आपल्या पेटल्स बनवायला. त्याच्यासाठी मी आता 3.5 ची सुई घेतलेली आहे आणि एक नॉट घातलेली आहे आणि जी एक चेनची जी गॅप होती त्याच्यामध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. आणि आता आपल्याला पॅटर्न सनफ्लॉवरच्या पेटल्सचं करायचंय. ह्याच्यासाठी आपण आता 3 चेन घातल्या आणि त्याच्यानंतर नेक्स्ट गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा घातला. आता आपल्याला 8 चेन घालायच्या आहेत. 3 झाले, 4 8 झालेले आहेत आणि आता फर्स्ट चेन सोडून सेकंड चेनवरती आणि त्याच्यानंतर पुढच्या सगळ्या चेनवरती आपल्याला
सिंगल क्रोशे घालायचे आहेत. आठ चेन घातलेल्या आणि सेकंड चेन पासून आपण सुरुवात केली आणि बाकीच्या सगळ्या चेनवरती आपल्याला सिंगल क्रोशा घालत रिटर्न यायचं आहे. आणि जिथे आपण सिंगल क्रोशा घातला होता तिथेही आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे, नंतर 3 चेन घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर जी नेक्स्ट गॅप आहे तिथे परत एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. असं सेम पॅटर्न आपल्याला सगळ्या गॅपमध्ये घालून कंप्लीट करायचं आहे. आता मी 3 चेन घातल्या, एक सिंगल क्रोशा घातला, परत 3 चेन घातल्या आणि एक सिंगल क्रोशा घालून परत 8 चेन घातलेल्या आहेत. हे असं पॅटर्न कंटिन्यू होणार आहे. हे मी पूर्ण करून घेतलेलं आहे. मध्ये आपण एक एक गॅप ठेवलेली आहे 3-3 चेन नंतर. म्हणजे 3 चेन सिंगल क्रोशा, 3 चेन असं केलेलं आहे. त्याच्यानंतर 8-8 चेन घातलेल्या आहेत आणि 7 चेनवरती सिंगल क्रोशे घातलेले आहेत. आता आपण जी मधली गॅप आहे तिथे आपण जो सिंगल क्रोशा घातला आहे तिथून आपण सुरुवात करायची आहे. आता हे जे आपण 8 घातले होते त्याच्यावरती आपण डबल क्रोशे घालायला सुरुवात करायची आहे. हा फर्स्ट चेन वरती मी डबल क्रोशा घातलाय. 2 3 4 5 6 आणि हे 7 पूर्ण झालेले आहेत. आता जी 8वी चेन होती जी आपण विणलेली नव्हती तर त्याच्यामध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे घालायचे आहेत. 1 आणि दुसऱ्या डबल क्रोशावरती आपल्याला एक पिकॉट घालायचा आहे. पिकॉट म्हणजे 3 चेन घालून वरच्या चेनवरती घालून आपल्याला एक स्लिप स्टिच किंवा डबल क्रोशा दोन्ही प्रकारे करता येतं. एक स्लिप स्टिच घातली आहे आणि परत त्याच्यातच आपल्याला एक डबल क्रोशा घालून परत आपल्याला सगळ्या ज्या चेन आहेत त्याच्यावरती डबल क्रोशे घालायचे आहेत. असंच करत करत आपल्याला सगळे पेटल्स बनवून घ्यायचे आहेत. आता जी मधला आपण जो गॅप केली होती आणि त्याच्यात एक सिंगल क्रोशा घातला होता त्याच्यामध्ये अजून एक सिंगल क्रोशा घालायचा आहे आणि आता आपल्याला नेक्स्ट पेटलकडे वळायचं आहे. त्या ज्या आपण 8 चेन आणि त्याच्यावरती सिंगल क्रोशे घातले होते आता परत त्याच्यावरती सगळे डबल क्रोशे घालायचे आहेत आणि 8व्या
चेनमध्ये एक डबल क्रोशा, अजून एक डबल क्रोशा, त्याच्यावरती पिकॉट आणि परत डबल क्रोशा आणि बाकी सगळ्यांवर डबल क्रोशे घालून पॅटर्न पूर्ण केलेला आहे. बघा हे किती खूप सुंदर दिसतं. ह्याच्यामध्ये तुम्ही कप ठेवू शकता किंवा दिवाळीमध्ये आपण कॅन्डल्स, पणत्या ज्या काही ठेवतो त्याही ठेवू शकता. दिसायला खूप सुंदर दिसतं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन गोष्टींसाठी माझ्या क्रोशाच्या चॅनलला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.